दात प्रचंड दुखतायत, सतत किडतायत आणि हाडांमधून पण कटकट आवाज येतोय, तुम्हाला माहिती आहे हे सगळं का होतंय? हे होतंय कॅल्शियमच्या कमतरतेमुळे. आता मला म्हणाल की कॅल्शियमची कमतरता मला होऊच शकत नाही, कारण की मी तर कॅल्शियम सप्लिमेंट घेते. खरं सांगू, कॅल्शियम शरीरामध्ये तेव्हाच ॲब्झॉर्ब होतं जेव्हा शरीरामध्ये व्हिटॅमिन डी व्यवस्थित असतं. आणि व्हिटॅमिन डीचा सगळ्यात बेस्ट सोर्स काय माहिती आहे? सूर्य. तेव्हा सन बेथिंग खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा व्हिटॅमिन डी शरीरात बरोबर असतं तेव्हा तुमचं कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन सुधारतं. आणि कॅल्शियम वाढवण्यासाठी तुम्ही मुद्दामून नाचणी, केळी आणि दुधाचे पदार्थ, पण देशी गाईच्या दुधाचे पदार्थ नक्की खाल्ले पाहिजेत. ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर कॅल्शियम सुधारेल आणि हाडांचा येणारा कडकड आवाज बंद होईल.